वेगळे वेगळे देश, वेगवेगळे शहर, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे पदार्थ आणि प्रत्येक पदार्थाची एक प्रत्येक चव. आणि तसंच प्रत्येक पदार्थ खाण्याचा एक असा वेगळा हंगाम असतो. जसं आत्ताच नारळी पौर्णिमा होऊन गेली आहे आणि मासेमारांनी आपला नारळ सुद्धा समुद्राला अर्पण केलाय. त्यामुळे त्यांची मासेमारीची सुरुवात झालीच आहे आणि त्यांची सुरुवात झाल्यामुळे आपल्याला सुद्धा ताजे ताजे मासे सुद्धा खायला मिळणार आहेत. आज आपण त्यातलीच एक डिश बघणार आहोत, तीही पापलेटची. ताजे पापलेट आपल्याला मिळालेले आहेत आणि आज आपण ते करणार आहोत भरलेले पापलेट. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. तर सुरुवात करूया. सिक्रेट इन्ग्रेडियंट आजच्या रेसिपीचा. सुरुवातीला मी अगोदर इथे पापलेट घेते. मी तुम्हाला दाखवते की याला कट कसं करायचं आहे. या फिशवर एक लाईन असते, त्याला आपल्याला व्यवस्थित कट करायचं आणि त्याचे पॉकेट करून घ्यायचे. ते मी दाखवते तुम्हाला. तर चाकूला आपल्याला ना असं पकडायचं नाही, आपल्याला आडवं पकडायचं आहे आणि आपल्याला सुरुवात करायची आहे हळूहळू, जेणेकरून आपला जो चाकू आहे तो आडव्याने पूर्ण आतमध्ये चिरला जाईल असा आणि पूर्ण आतपर्यंत आपल्याला याचं पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. बघा माझा चाकू सुद्धा पूर्ण आत जातोय. आपलं इथे हे पॉकेट छान असं झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला, अगदी डीप आतपर्यंत. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा याला कट करून घेऊया. आता दुसऱ्या साईडने आपल्याला जेव्हा कट करायचं आहे तेव्हा आपल्याला त्या लाईनच्या अपोजिट साईडने कट करायचं आहे, म्हणजे जे मसाले आहेत ते आपले दोन्ही साईडने लागतील, एक याच साईडने सुद्धा दिशेने आणि त्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा. म्हणून आपण या साईडने कट करणार आहोत, लाईनच्या अपोजिट साईडने. बघा माझा चाकू जो आहे पॉकेट झाल्यानंतर अगदी आरामात फिरतोय. आता आपले दोन्ही साईडने पॉकेट तयार झालेले, आपण वरतून सुद्धा त्याला थोडंसं कट करून घेऊया, कारण आपले जे मॅरिनेशनचे मसाले जे आहेत ना ते आपले त्यामध्ये सुद्धा मुरले हवेत, त्या स्किनमध्ये सुद्धा. फार नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला करायचे आहेत. या साईडने झालेत, आता या साईडने सुद्धा करूया. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पॉकेट आपले किती छान असे झालेले आहेत. अगदी आतपर्यंत माझे चारी बोटं सुद्धा आतमध्ये जात आहेत, इतके छान आपले पॉकेट तयार झालेत. आणि या साईडने सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे सुद्धा आपलं छान पॉकेट तयार झालेत आणि वरतून सुद्धा मी याला अशा छान चिरा करून घेतल्यात. आणि आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या फिशला सुद्धा पॉकेट करून घेऊया. आपले पापलेट कट करून झालेत, त्याला पॉकेट सुद्धा छान झालेत. आता आपण त्याला मॅरिनेशनची तयारी करूया. त्याला लागणारी जी पेस्ट आहे ती तयार करून घेऊया. सगळ्यात अगोदर मी घेतेय एक बाउल. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, त्यानंतर आपण टाकूया यामध्ये हळद अर्धा चमचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ घेऊया, त्यानंतर 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरे पावडर आणि मी सांगितल्याप्रमाणे महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे कोळी मसाला, तो सुद्धा आपण यामध्ये घालूया. तो मी इथे 1 ते 1.5 चमचा घेते. आणि पुन्हा लिंबाचा रस, मी इथे पूर्ण 1 लिंबाचा रस घेतलाय, तो मी यामध्ये घालते. आणि आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, अगदी 2 ते 3 ड्रॉप. आणि आता याला मिक्स करून घेऊया. आपण हे मिक्स करूया आणि आता आपल्याला याची पेस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे, ते आपण घालूया. बस, आता आपण याला छान मिक्स करूया, एक पेस्ट करून घेऊया. आता चमचा काढून घेते आणि हातच घालते, कारण आपल्याला हातानेच पेस्ट लावायची आहे फिशला. वा, काय मस्त सुगंध येतोय. आणि हा सुगंध कोळी मसाल्याचा आहे. आपली पेस्ट ही मस्त तयार झाली आहे. तुम्हाला दिसत असेल ना, जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे. तर अशीच पेस्टची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आपल्या फिशला लावायला. आता आपण ही पेस्ट पापलेटला लावून घेऊया. आपलं असं छान सगळीकडे लावायचं आहे आपल्याला, वरतून पूर्ण कव्हर होईल असं. आणि आपल्याला ही पेस्ट आपल्या पॉकेटच्या आत सुद्धा घालायची आहे, जेणेकरून आतमध्ये सुद्धा छान चव लागेल. आणि या मसाल्याची खासियत अशी
की तुम्ही हा मसाला व्हेजसाठी सुद्धा वापरू शकता. जसं तुम्हाला जर पनीर फ्राय बनवायचं असेल तर हा मसाला तुम्ही पनीर फ्रायसाठी सुद्धा वापरू शकता. आणि जे कोणी नवीन आहेत या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, कारण अशाच छान छान रेसिपीज या चॅनलवर येत राहणार आहेत. आपण आपल्या दुसऱ्या पापलेटला सुद्धा छान मॅरिनेट करूया आणि ज्या चिरा दिल्यात त्यामध्ये सुद्धा आपला हा मसाला आतमध्ये जाईल याचं काळजी घ्यायला हवी. आता आपल्या पापलेटला मस्त मसाला लावून झालाय. आता आपण त्याला 15 ते 20 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. मी ठेवून येते. आपलं फिश आपण मॅरिनेशनसाठी ठेवलंय. आता आपण आपल्या त्यातल्या स्टफिंगची तयारी बघूया, म्हणजे सारणाची तयारी करूया. जे हिरवं सारण असेल, सारणासाठी अगोदर मी घेणार आहे 1 वाटी ओलं नारळ. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी कोथिंबीर जी छान स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे 3 मिरच्या, 3 ते 4 तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी 3 घालते. 3-4 कढीपत्ते घेतले आहेत मी इथे, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि जवळपास 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आणि आता यामध्येच आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि आता आपण हे बारीक करून घेऊया. मी बारीक करून लगेच येते. ओके, आपले 15-20 मिनिटं झालेत आणि फिश सुद्धा मॅरिनेट झाली आणि आपला मसाला सुद्धा रेडी आहे. आता या मसाल्याला आपण थोडंसं फ्राय करून घेऊया त्याचा कच्चापणा जाण्यासाठी. आता आपण पॅन ठेवलाय आणि गॅस ऑन करूया. यामध्ये आपण थोडं तेल घालूया, साधारण 2 ते 3 चमचे. आता आपलं तेल छान गरम होत आहे. आता आपण यामध्ये मसाला घालूया आणि आता आपण याला छान फ्राय करून घेऊया. आता आपला मसाला यामध्ये भाजण्याचं कारण असं की नारळाचा जो कच्चापणा आहे किंवा मसाल्यांचा तो निघून जायला हवा. आता तुम्हाला इथे बघा कसा ओलसर दिसतोय मसाला. आपला जेव्हा थोडा भाजून होईल ना तेव्हा तो कोरडा होईल, म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे ना ते पूर्ण आटून जाईल. आता या क्षणाला आपल्याला यामध्ये थोडी हळद घालायची आहे, अगदी किंचित. अर्धा चमचा आपण लाल तिखट घालूया आणि अर्धा चमचा जिरे पावडर. मीठ तर आपण अगोदर घातलंच आहे मसाल्यामध्ये. आणि पुन्हा एकदा आपण याला छान फ्राय करून घेऊया. बघा आपला मसाला इथे छान झालाय. यातलं पाणी सुद्धा पूर्ण आटला गेलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, काहीच पाणी उरलेलं नाहीये. याचा अर्थ आपला मसाला छान झालाय. आता आपण तो काढून घेऊया. मसाल्याचा हिरवेपणा तसाच आहे आणि तो भाजला सुद्धा गेलाय. मसाला छान थंड झालाय. आता आपण त्याला आपल्या फिश मध्ये भरूया, पापलेट मध्ये स्टफ करूया. छान असं आतपर्यंत स्टफ करायचं आहे. अगदी जिथपर्यंत आपले बोट जात आहेत, हात जातोय तिथपर्यंत आपल्याला स्टफ करायचा आहे मसाला. जे एक्स्ट्रा ते काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने सुद्धा स्टफ करून घेऊया मसाला. आता आपण दुसऱ्या फिश मध्ये सुद्धा आपला मसाला स्टफ करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपले दोन्ही पापलेट सारणासकट भरून झालेले आहेत. आता आपण त्याला तेलामध्ये फ्राय करणार आहोत, पण त्या अगोदर आपल्याला त्याला कोट करून घ्यायचं आहे तांदळाच्या पिठाने आणि रव्याने. तर आपण त्याला कोट करून घेऊया. आता आपण प्लेट घेऊया आणि कोटिंगची तयारी करूया. कोटिंगसाठी मी घेतलं यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी रवा. ते मी या पसरट प्लेटमध्ये काढतेय, कारण आपल्याला छान असं त्याला कोट करायचं आहे. पूर्ण फिश रोल करून घ्यायचे त्यामध्ये. अगोदर मी गॅस लावून घेते, म्हणजे आपलं तेल गरम होईल. आणि आपण यामध्ये तेल घेऊया 2 ते 3 चमचे, जेवढं आपल्याला फ्रायला करायला लागेल तेवढं. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण कोट करून घेऊया आपले फिश. हे जे पापलेट आहे ते छान असं यामध्ये रोल आउट करूया आपण छान. गंमत अशी की मध्यंतरी ना मी एक आर्टिकल वाचत होते कोळी लोकांवर, म्हणजे कोळी लोकांच्या खाद्यपदार्थांवर, त्यांच्या सी फूडवर कसं असतं, काय एक्झॅक्टली त्यांचं नवीन असतं. आणि त्या संदर्भात ना मला एक असं लक्षात आलं की कोळी लोकांमध्ये बोंबील फार फेमस आहे. आणि गमतीची गोष्ट अशी की त्या बोंबिलला बॉम्बे डक सुद्धा म्हणतात. आणि त्याचं रिझन तर मला कळलं आहे
पण त्या बोंबिलला बॉम्बे डक हे नाव का पडलं हे मला तुम्ही सांगा कमेंट करून. आणि खरंच मला ऐकायचं आहे, तर प्लीज नक्की कमेंट करा आणि मला कळवा की बोंबिलला बॉम्बे डक का नाव पडलंय. आपले पापलेट छान दोन्हीकडून कोट करून झालेत. आता त्याला आपण तेलामध्ये फ्राय करायला घेऊया. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, तेल आपण जेव्हा पॅनमध्ये टाकतो ना तेव्हा ते फार गरम असायला हवं आणि जेव्हा पापलेट टाकू तेव्हा आपल्याला ते मीडियम ते लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिटं आपल्याला एका साईडने भाजायचं आहे आणि त्यानंतर आपण उलटवून पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिटं भाजून घेणार आहोत. वाट बघूया आपण. आता पापलेटची खासियत अशी की ते फक्त मध्ये भाजलं जाईल, त्यामुळे आपल्याला धरून ना याचे जे कॉर्नर्स आहेत ना ते सुद्धा छान भाजून घ्यायचे. आपले 5 मिनिटं झाले. आता आपण दुसरीकडून फ्राय करून घेऊया. वा, तसे तर फिश लवकर शिजते, पण ज्यांना जे पहिल्यांदा करत असतील त्यांना जर कळायचं असेल की आपली फिश झाली आहे की नाही झाली, त्यासाठी एक उपाय, टूथपिक घ्यायची आणि टूथपिक आतमध्ये घालायची आणि ती तशीच बाहेर आली न अटकता, याचा अर्थ आपली फिश छान शिजली आहे. आपली फिश आता छान दोन्हीकडून सुद्धा झालेली आहे. आता ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण आता आपली दुसरी सुद्धा फिश करायला घेऊया. आणि आता आपला दुसरा पापलेट सुद्धा छान तयार झाला. आता आपण तो काढून घेऊया. वाव, आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. आपण आपलं फिश आता प्लेटमध्ये काढलंय. आता आपण त्याला गार्निश करूया. पुन्हा एकदा जे आपले नवीन दर्शक आहेत, ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि इथे तयार आहे आपला भरलेला पापलेट. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.